क्रॉस वोटिंग बाबत प्रश्न विचारताच आमदार अंतापूरकर यांनी पळ काढल्याची ही बातमी. विधान परिषदेच्या निवडणुकीत क्रॉस वोटिंग केल्याचा आरोप काँग्रेस आमदार जितेश अंतापूरकर यांच्यावर आहे आणि या संदर्भातला प्रश्न विचारताच त्यांनी पळ काढलेला आहे. बातमी आपण पाहतोय. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत आज नांदेडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या बैठकीला आमदार जितेश अंतापूरकर हे देखील उपस्थित होते आणि अंतापूरकर यांनी काही दिवसापूर्वी भाजप नेते अशोक चव्हाण यांची देखील भेट घेतली होती आणि त्यामुळे ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा देखील रंगली आहे. तर माझ्यावर बिनबुडाचे आरोप करण्यात आले आहेत, योग्य वेळी मी बोलणार, सध्या मी काँग्रेसमध्ये असल्याचं त्यांनी सांगितलं. ही बातमी आपण पाहतोय. क्रॉस वोटिंग संदर्भातला प्रश्न विचारण्यात आल्यावर आमदार अंतापूरकर यांनी खरं तर पळ काढल्याची ही बातमी आपण पाहतोय. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग झाल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. उत्तर जास्त आरोप असतात. प्रॉफिटिंगचा आरोप आहे त्यांच्यावर. आरोप राहणार, आरोप आहे, आपण ते सिद्ध करू. बरं, चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची? काय हे बघा, चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माझ्या वडिलांच्या वेळेस त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी, त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता. त्यामुळे चर्चा ह्या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात. आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत, आपली तब्येत बरी नाही, थोडासा दम लागतो. आपण ह्याच्यावरती सविस्तर एके दिवशी बोलू, माझं म्हणणं काय घाई करू नका. मी बघा, तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात, माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व ह्याच्यावर सविस्तर बोलू.